नमस्कार. नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कोकणात पारंपरिकरित्या बनवले जाणारे शिरवाळे कसे बनवतात हे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ. होळीला सर्व नातेवाईक आणि शेजारी एकत्र येऊन शिरवाळे बनवतात. म्हणून आपण आजची ही व्हिडिओ व्लॉग स्वरूपात बनवणार आहोत. सर्वात आधी आपण चूल बनवण्यासाठी जागा साफ करून घेऊ. आपली चूल रेडी आहे. आत्ता आपण चुलीवर टोप ठेवून त्यात पाणी गरम करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपण टोपाला बाहेरच्या बाजूने राख ओली करून लावली आहे. त्याने टोप काळा नाही पडत. आत्ता आपण टोपात पाणी गरम करत ठेवू. पाणी गरम होईपर्यंत आपण बाकीची कामं करून घेऊ. शिरवाळे आणि नैवेद्य ठेवायला आपल्याला केळीची पानं लागणार आहेत. म्हणून राज केळीची पानं काढत आहे. आपण ही पानं व्यवस्थित धुवून पुसून घेणार आहोत. राज आपल्याला नारळ सोलून दाखवत आहे. आपण पाहू शकता विराज नारळ फोडतोय. अरे वा, एका फटक्यातच नारळ फोडला विराजने. आत्ता आपण शिरवाळे बनवण्यासाठी जो साचा असतो तो जोडून घेऊ. त्यात सुद्धा विराज आणि राज आपली मदत करणार आहेत. आपला साचा रेडी आहे. चला तर मग शिरवाळे बनवायला घेऊ. शिरवाळे बनवणे अगदी सोपे आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 किलो तांदळाचे पीठ, गरम पाणी, बासमतीची पानं, शिरवाळ्यांचा साचा, केळीची पानं आणि चवीनुसार मीठ. सर्वात आधी आपण तांदळाच्या पिठात मीठ मिक्स करून घेणार आहोत. आत्ता आपण यामध्ये गरजेनुसार पाणी मिसळणार आहोत. लक्षात घ्या, आपल्याला पिठाचे फक्त गठ्ठे करायचे आहेत. आपलं पीठ रेडी आहे. आता आपण हाताने त्याचे गोळे करणार आहोत. पीठ गरम असल्यामुळे तुम्ही गोळे करताना हाताला तेल किंवा थंड पाणी लावू शकता.
पिठाचे गोळे करताना जास्त जोर लावायचा नाही आहे. पिठाचे गोळे उकडायसाठी रेडी आहेत. हे बासमतीचे रोप आहे. याची आपण 2 ते 3 पानं काढणार आहोत. भात, मोदक किंवा इतर कोणतेही उकडीचे पदार्थ करताना आपण हे वापरू शकतो. याच्यामुळे पदार्थाला चांगला बासमतीचा वास येतो. आपण पाहू शकता पाणी गरम होऊ लागले आहे. आता आपण यामध्ये बासमतीची पानं घालू. पाणी व्यवस्थित गरम झाले आहे. आता आपण यामध्ये पिठाचे गोळे एक एक करून घालणार आहोत. पीठ शिजायला 20 ते 25 मिनिटं लागतात आणि शिजल्यावर पिठाचे गोळे पाण्यावर तरंगतात. हा आमचा पप्पू. पप्पू बाहेर खूप ऊन आहे म्हणून इथे सावलीतच येऊन बसला आहे. 20 मिनिटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकता पिठाचे गोळे कसे पाण्यावर तरंगत आहेत. आता आपण हे गाळणीने एका भांड्यात काढून घेऊ आणि शिरवाळे करायला घेऊ. ही सुपारीची पोय आहे. याला सहसा काही चिटकत नाही म्हणून आपण यावर शिरवाळे काढून मग केळीच्या पानावर घालणार आहोत. मी आणि मंगल काकू शिरवाळे बनवत आहोत आणि आमची मम्मी शिरवाळ्यांसोबत जो रस असतो त्यासाठी खोबरं किसत आहे. चला तर मग शिरवाळ्यांसोबत जो रस्सा असतो त्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊ. नारळाचा रस बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 किसलेले नारळ, अर्धा किलो गूळ, 1 चमचा हळद, 1 चमचा वेलची पूड आणि जिरे. सर्वात आधी आपण खोबरं मिक्सरमध्ये वाटून त्याचा रस काढून घेऊ. थोडंसं जिरं, आपण पाहू शकता हा नारळाचा रस आहे. त्यात आपण गूळ घालू, हळद आणि वेलची पूड. गूळ विरघळेपर्यंत आपण हे मिक्स करणार आहोत. आणि आपले शिरवाळे रेडी आहेत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.